सांगलीमध्ये येत्या 10 तारखेला संविधान मोर्चा निघणार, हजारो लोकांचा सहभाग राहणार. सांगलीमध्ये येत्या 10 तारखेला संविधान मोर्चा निघणार आहे. या मोर्चासाठी हजारो लोक सहभागी होणार आहेत. विद्रोही चळवळीचे बाबूराव गुरव यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. 10 सप्टेंबर रोजी संविधान मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. लोकशाही पद्धतीने हा मोर्चा निघणार आहे. या देशात हिंदुत्ववादी म्हणणारे राज्य आहे. आता तर सत्तेत असणारे लोक वाटेल तसे बोलत सुटले आहेत. याचा निषेधार्थ हा संविधान मोर्चा निघणार आहे. सांगलीमध्ये विश्रामबाग चौकातील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यापासून ते कलेक्टर कचेरीपर्यंत संविधान सन्मान मोर्चा संघटित केलेला आहे. या मोर्चामध्ये भारतीय पातळीवर, राज्य पातळीवर आणि सांगली जिल्ह्यामध्ये काम करणारे सगळ्या पुरोगामी परिवर्तनवादी संघटना, पक्ष, आंबेडकरवादी संघटना आणि पक्ष या सर्वांनी या मोर्चाला पाठिंबा दिला आहे. तेच सगळे लोक या मोर्चाचे संघटक आहेत आणि हा मोर्चा हजारोंच्या संख्येनं निघणार आहे. या मोर्चामध्ये तरुण तरुणी मोठ्या प्रमाणामध्ये येणार आहेत, महिला मोठ्या प्रमाणात येणार आहेत. मोर्चाची सुरुवात होताना तरुणी पुढं असतील, महिला असतील, त्यानंतर पुरुष असतील अशी रचना केलेली आहे. या मोर्चामध्ये फक्त एकच ध्वज असेल, तो राष्ट्रध्वज असेल. आणि हा मोर्चा शांततेनं, संविधानिक पद्धतीनं, कायदेशीर पद्धतीनं, लोकशाहीवादी पद्धतीनं हा मोर्चा निघेल. या मोर्चामध्ये आपले जे महामानव आहेत, ज्यांनी या देशाला पुरोगामी वारसा दिला, ते फुले शाहू आंबेडकर आणि इतर सर्व महामानव यांच्या नावाच्या घोषणा होतील. फक्त कलेक्टरना निवेदन दिलं जाईल, संविधानाचं प्रियांबल त्याचं वाचन होईल,